ती म्हणटा मार झक ते लागले ते हांव जाणा तो पुलीस ऑफिसर केस इन्व्हेस्टिगेट करतालो ताका तिणेच जॉब लायिल्लो नाल्यार चॅक करा तुमी हांव सांगता तुका हांव फोटो उलयना इट्स नॉट फॉर जस्ट फॉर पब्लिक कन्झम्पशन चॅक करा जो कोण मंत्री आता तुम्ही क्लिअर सांगताय की मी घेतलं नाही कारण मी त्यांच्याकडे डिलिंग केलं नाही आणि ती जी सेल्समॅन आहे ती माझी सेल्समॅन नाही पण त्यांचीच सेल्समॅन आहे मी कसं बोलू मी बघा माझं ह्या सरकाराबरोबर कसलंच देणं घेणं नाही मी कसलंच ट्रान्झॅक्शन मध्ये नसतो विरोधकांच्यातले तुम्ही सिनियर आमदार आहात तुम्ही तर नाव घ्यायलाच पाहिजे ना तोपर्यंत तुम्ही घेणार नाही नाव अगोदर घेणार नाही कारण मुख्यमंत्र्यांनी सांगू दे की आपल्या बरोबर असा कोणच मंत्री नाही हे त्यांनी सांगू दे ना नंतर आम्ही नाव घेऊ आणखीन मी पुरावे पण देऊ आणि ह्या चॅनलला पण घेऊ सगळं घेऊन एक स्टेप नेलो सगळं पुढे मी कधी खावे